शिंका येऊ लागला की सर्दी झालीच समजायचं. पण ही शिंक काय येते तर मंडळी, माणसाच्या नाकात म्युकस नावाचा पातळ पडदा असतो, ज्याच्या पेशी आणि उती अतिशय संवेदनशील असतात. जेव्हा कोणतीही धूळ आणि कण या उतींमध्ये किंवा पेशींमध्ये चिकटते तेव्हा शिंक येते. नाकाबाहेरील हवेतील कण किंवा धूळ नाकात अडकताच नाकात जळजळ सुरू होते आणि लगेच मेंदूला संदेश जातो. शिंक ही आपल्या शरीरातील बॅक्टेरियापासून संरक्षणात्मक कवच म्हणून काम करत असते. तर कशी वाटली तुम्हाला ही माहिती आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा.